देशाच्या प्रधानमंत्र्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं. ते काँग्रेस पक्षाच्या विरोधी होतं आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याबद्दल होतं. त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी दोन गोष्टी सांगितल्या की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भ्रष्टाचारामध्ये सापडलेला पक्ष आहे. आणि हे सांगत असताना त्यांनी राज्य सहकारी बँक याचा उल्लेख केला आणि त्याबरोबर इरिगेशनच्यामध्ये जी काही तक्रार होती त्यासंबंधीचा त्यांनी उल्लेख केला. हा जो उल्लेख त्यांनी केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या भ्रष्टाचारात सहभागी आहेत असा जो आरोप केला, मला आनंद आहे की आज मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही सहकाऱ्यांना त्यांनी शपथ दिली. याचा अर्थ त्यासंबंधीचे त्यांनी केलेले आरोप हे वास्तव नव्हते. त्या सगळ्या आरोपातून पक्षाला आणि ज्यांच्याबद्दल त्यांनी आरोप केले होते त्या सगळ्यांना मुक्त केलं. त्याबद्दल मी पहिल्यांदा प्रधानमंत्र्यांचा आभारी आहे. प्रश्न आता दुसरा आहे की आमच्या काही सहकार्यांनी जी पक्षाची भूमिका आहे त्यापेक्षा वेगळी भूमिका घेतली. उद्याच्या 6 तारखेला मी महाराष्ट्राच्या पक्षाच्या काही प्रमुख लोकांची बैठक ही बोलवलेली होती आणि त्या बैठकीमध्ये काही प्रश्न उपस्थित केले गेले होते. संघटनात्मक बदल करण्याच्या संबंधीचे त्याचा विचार करणार होतो. पण प्रश्न उपस्थित हे केले गेले होते त्यापूर्वीच काही सहकाऱ्यांनी पक्षापासून एकदम वेगळी भूमिका घेतली आणि ती भूमिका घेऊन आम्हीच पक्ष आहोत अशा प्रकारची भूमिका आज या ठिकाणी मांडली. माझं स्वच्छ मत असं आहे की पक्षाचे काही सदस्य विशेषतः विधिमंडळाचे यांनी कितपत वेगळी भूमिका घेतली यासंबंधीचं चित्र आणखी 2-3 दिवसात लोकांच्या समोर येईल. आणि त्याचं कारण की ज्यांची नावं आली त्यातल्या काही लोकांनी आजच माझ्याशी संपर्क साधून आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि आमच्या सह्या घेतल्यात. पण आमची भूमिका वेगळी आहे ती कायम आहे याचा खुलासा त्यांनी माझ्याकडे केलेला आहे. पण या बाबतीत मी आत्ताच काही बोलू इच्छित नाही, कारण याचं स्वच्छ चित्र माझ्या इतकंच जनतेच्या समोर त्यांनी मांडण्याची आवश्यकता. ते जर त्यांनी मांडलं तर त्याच्याबद्दल माझा विश्वास बसेल. मांडलं नाही तर त्यांनी वेगळी भूमिका घेतली असा निष्कर्ष मी काढेल. आता प्रश्न राहिला पक्षाच्या भवितव्याच्याबद्दल. हा आजचा प्रकार हा इतरांना नवीन असेल, मला हा नवीन नाही. मला आठवतं आहे की 1980 साली निवडणुकीच्या नंतर मी या पक्षाचं नेतृत्व करत होतो. त्या पक्षाचे
58 आमदार निवडून आले होते आणि 1 महिन्याच्या नंतर या 58पैकी 6 सोडले तर सगळे मला पक्ष सोडून गेले. सगळे पक्ष सोडून गेले. मी त्या 58चा नेता होतो, विरोधी पक्ष नेता. त्याच्याऐवजी मी 6 लोकांचा म्हणजे 5च, मी 1 सोडून 5च लोकांचा नेता झालो. 5 लोकांच्या बरोबर घेऊन पुन्हा पक्ष बांधायला मी महाराष्ट्रात बाहेर पडलो. माझा उद्देश त्याच्यामध्ये होता की पुन्हा पक्षाची बांधणी करायची. आणि 5 वर्षाची निवडणूक झाली. त्या निवडणुकीत 2 गोष्टी दिसल्या की आमची संख्या ही 69वर गेली, म्हणजे संख्या वाढली. 5चा नेता असताना सुद्धा वाढली. आणि नुसतीच वाढली नाही तर जे पक्ष सोडून गेले त्यापैकी 3 ते 4 जर सोडले तर सगळे पराभूत झाले. त्यामुळं 1980ला जे चित्र दिसतं ते चित्र पुन्हा महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठिंब्यावर कसं उभं करता येईल हा माझा एक कलमी कार्यक्रम आहे. माझा महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेवर आणि विशेषतः तरुण पिढीवर प्रचंड विश्वास आहे. तुम्हाला आठवत असेल कालची जी निवडणूक झाली 4 वर्षापूर्वी, त्यावेळीसुद्धा असंच चित्र होतं. पण सगळं महाराष्ट्रामध्ये जिथं जाता येईल त्या ठिकाणी जाणं, आपली भूमिका मांडणं हे काम केलं. आणि त्याचा परिणाम आमची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढली आणि आम्हाला यश त्या ठिकाणी आलं. संयुक्त सरकार आम्ही लोकांनी स्थापन केलं. आज पुन्हा ती स्थिती आहे. मला देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेकांचे फोन येतात आणि या सगळ्या स्थितीत आपण सगळे एक आहोत, आमचा साथ तुम्हाला आहे अशा प्रकारची मतं मांडतात. आत्ता तिथं येण्याच्या पूर्वी ममता बॅनर्जींचा फोन आला. काँग्रेसचे नेते, खडगे अध्यक्ष त्यांच्याकडनं माहिती मिळाली. आणखी अनेक पक्षाचे नेते आज या देशामध्ये एक पर्यायी शक्ती उभी करावी याची आवश्यकता आहे असं म्हणणार आहे. या सगळ्यांची ही भूमिका आहे. आणि त्यामुळं जो काही प्रकार घडला त्याची मला चिंता नाही आहे. आजचा दिवस संपला, उद्या सकाळी मी बाहेर पडणार आहे आणि कराडला जाऊन यशवंतराव माझं काही म्हणणार नाही. कुणी काही दावा करा, माझा लोकांचा विश्वास. मी त्या लोकांच्याकडे जाईन आणि हा निर्णय लोक ठरवतो. आणि गंमत अशी आहे, ज्यांना इतिहास नीट पाहिजे, राष्ट्रवादी आला कसं? राष्ट्रवादी हा पक्ष नव्हता. आम्हाला लोकांच्या काही भूमिका, आमचे काही मतभेद काँग्रेसशी झाले आणि पक्ष नसताना पक्ष आम्ही स्थापन केला. पहिला पक्ष दुसऱ्याने नेला असेल, पण त्याचा परिणाम आमच्या कशावर झालेला नाही. त्यामुळे तुम्ही काही क्लेम करो, आम्ही लोकांच्या जाऊन आमची भूमिका मांडू आणि त्या भूमिकेला त्यांचा पाठिंबा कसा मिळेल याची काळजी घेऊ. माझी खात्री आहे त्यांचा पाठिंबा मिळेल. आता उपमुख्यमंत्री ज्यांनी आता शपथ घेतली त्यांची पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये 3 मुद्दे त्यांनी प्रामुख्याने मांडले. एकतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणूनच सरकारमध्ये सहभागी होत आहोत. दुसरा मुद्दा त्यांनी मांडलाय तो म्हणजे की मी शुक्रवारीच विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा दिलेला होता. आणि तिसरा मुद्दा जो आहे की राज्यातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून आम्ही सहभागी झालेलो आहोत. 2 गोष्टी आहेत. विरोधी पक्ष नेतेपदाचा राजीनामा दिला ही माझी आम्हाला तुमच्याकडनं तरी, कारण आमच्याकडे दिलेली नाही. कदाचित तो राजीनामा द्यायचा असेल तर ते द्यायचं ठिकाण हे स्पीकर आहे. विरोधी पक्ष नेत्याची नेमणूक संख्या असल्याच्या नंतर स्पीकर करतात. तो बहुतेक त्यांच्याकडे केला असेल
आणि त्यांच्याकडे केलं असेल तर आम्हाला करण्याचं काही कारण नाही, तो दिला असेल, त्यामुळे त्याच्याबद्दलचं काही भाष्य करायचं कारण नाही. दुसरा प्रश्न तुमचा दुसरं असं की आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणूनच सहभागी झाले तुम्हाला म्हणजे ते सांगितलं मी की पक्षाचं नाव घेऊन कोणी काही भूमिका घेतली त्याच्याबद्दलचं आम्ही भांडण करणार नाही. आम्ही लोकांच्या जाऊ आणि लोकांचा पाठिंबा, लोकांची भूमिका ही आमच्या विचाराच्या, आमच्या धोरणाच्या, आमच्या कार्यक्रमाच्या बरोबर कशी राहील ह्या गोष्टीची आमची नीती आहे. ते म्हटले की आम्ही जर शिवसेनेसोबत जाऊ शकतो तर भाजपसोबत का नाही जाऊ शकत असा प्रश्न होता आणि आम्ही भाजपसोबत. नाही असा त्यांचा निकाल असेल, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी नीती आहे त्याच्यामध्ये या गोष्टी फसणाऱ्या नाही. साहेब, आता विरोधी पक्ष नेते काय कारवाई केली जाणार आहे? जे आमदार सोडून गेलेले आहेत तशा आमदारांवर काय कारवाई करणार आहे पक्ष? विरोधी पक्ष नेते पद आता कुणाकडे जाणार? दादांनी राजीनामा दिलाय. नाही असं आहे, बळ आपल्याकडे आहे का? ते आत्ताच मी सांगू शकत नाही. कारण राजीनामा दिल्यानंतर उद्या विरोधी पक्ष नेत्याची नियुक्ती करायची असेल तर हा अधिकार महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षाला, तर त्यांचा निर्णय मी देऊ शकत नाही. पण मी पक्षप्रमुख म्हणून 1, 2, 3, 4 दिवसामध्ये आम्ही असेच करू. तर तो काँग्रेस पक्ष असू शकतो, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष असू शकतो, की आम्ही जो राष्ट्रवादी म्हणतो तो असू शकतो. याच्या संख्येचा विचार करून आम्ही पुढं काय मांडणी स्वीकारला करायची ते ठरवू. आत्ता आम्हाला ते सांगता येणार नाही. साहेब, तुम्ही कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल? कारण त्यांची खूप बोची होते ज्यावेळेस असं काही होतं. मला महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांचा माझा प्रखर विश्वास आहे. आमची खरी शक्ती सामान्य माणूस आणि कार्यकर्ता, आणि त्यामुळं त्या सगळ्यांना ती अस्वस्थता झाली असणार. साहजिक तुम्ही म्हणतात ते खरं आहे की जे कष्ट करतात, आम्हा लोकांना निवडून देतात आणि त्या आम्ही जी सांगतो ती भूमिका मांडतात आणि ज्या काही प्रवृत्तीची विरोधी अशी संघर्षाची भूमिका घेतात, ज्यांच्याशी संघर्षाची आणि विरोधाची भूमिका घेतली, आज त्यांच्यामध्येच आम्ही सहभागी झालो तर ते अस्वस्थ होणार. त्याच्यात त्यांचा दोष नाही. पण त्यांची अस्वस्थता काढायची असेल तर पुन्हा संघटनेची बांधणी करणं हे काम करावं लागेल. आणि ते काम मी आणि माझ्याबरोबर असंख्य तरुण महाराष्ट्रातले करतील याची मला पूर्ण खात्री आहे. कारवाई काय केली जाणार आहे? जे आमदार सोडून गेलेत, अजित पवारांसह, ही गद्दारी काही बंड आहे आणि काय कारवाई केली असं जाणार आहे की हा पक्षाच्या धोरणाचा विषय नाही. पक्षाच्या धोरणाची विसंगत पावलं कुणी टाकलेली असली तर ती पक्षाच्या दृष्टीने योग्य नाही. त्यासाठी पक्षाचे जे प्रमुख लोक आहेत ते बसतील आणि त्यासंबंधीचा निकाल घेतील. फक्त एकच आहे, हा निकाल एकटा व्यक्ती घेणं योग्य नाही. त्यामुळे बाकीच्या सहकार्यांना महाराष्ट्राचे जे अध्यक्ष आहेत जयंत पाटील किंवा बाकीचे त्या सगळ्यांची आम्हाला बोलणं करावं लागेल. पण एक गोष्ट या ठिकाणी मला सांगता येईल आणि ती म्हणजे मी पक्षाचा अध्यक्ष आहे. मी काही पदाधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे, त्यांच्या जबाबदारी टाकलेली आहे. उदाहरणार्थ जनरल सेक्रेटरी म्हणून तटकरेंची नेमणूक मी केलेली आणि जनरल सेक्रेटरी म्हणून प्रफुल्ल पटेल यांची नेमणूक मी केलेली आहे. माझं स्वच्छ त्यांना सांगणं आहे की या सगळ्या प्रकारामध्ये पक्षाच्या हिताच्या दृष्टिकोनातून जी पावलं त्यांनी टाकायला हवी होती ती त्यांनी टाकली नाही आणि त्याच्यामुळं आपली जबाबदारी योग्य रीतीने त्यांनी पाडली नाही. त्यामुळं पक्ष नेतृत्वाचा ज्यांनी त्यांची नियुक्ती केली त्यांचा विश्वास राहिलेला नाही आणि त्यासाठी उचित अशा प्रकारची कारवाई त्यांनीहून तरी करावी, नाही तर मला करावी लागेल. अजित पवारांवर कारवाई करणार का? असं आहे की
जे पक्षाच्या चौकटीच्या बाहेर गेले, शपथी घेतल्या, त्या प्रत्येकाच्या संबंधीचा निकाल घ्यावा लागेल. 9 लोकांचा त्या प्रत्येकाचा. साहेब, सकाळपासून सुप्रियाताई देखील त्या ठिकाणी होत्या. जे काही तिथं बैठकीत चर्चा चालू असेल, काही सुप्रियाताई अजितदादांना मनवायचा देखील प्रयत्न करत होत्या. ही सगळी गोष्ट तुमच्या कानावर देखील असेल. तुमचं काही बोलणं झालं का अजितदादांशी? काय रोखण्याचा ज्या पद्धतीने पुन्हा एकदा त्यांनी अजिबात कोणाशी बोलणं झाले नाही. जे त्या ठिकाणी गेले फक्त ते विधानसभेचे सभासद होते, जे त्या ठिकाणी गेलेले होते. त्यातल्या काही लोकांनी मला फोन केला आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमच्या सह्या घेतल्या. आमचा नाईलाज झाला तर आमची भूमिका वेगळी आहे, आम्ही तुम्हाला 2-3 दिवसात येऊन भेटू हे सांगितलं. त्यांच्याशी माझं बोलणं झालं. बाकी ज्या 9 जणांनी शपथ घेतली त्याचे फक्त जाण्यापूर्वी भुजबळ माझ्याशी बोलून गेले की हे होतं, हे काही योग्य नाही, मी जातो लोणावळ्याला होते तर मी तिथं जातो आणि याच्यात काय आहे हे तुम्हाला कळवतो. तर त्यांनी शपथ घेतल्याचं कळवलं. सर, पार्टी विपक्ष में और रूलिंग में नहीं हो सकती तो शिवसेना का हुआ वही एनसीपी का होने जा रहा है. भाजपा की ये खेली है या पवार साहब ने जो गुगली की बात की थी कुछ दिनों पहले, ये वो है? ये गुगली बिगली नहीं, ये रावरी है. ये कोई ऐसी छोटी बात नहीं. पार्टी के कुछ लोगों को ये लोग प्राइम मिनिस्टर पहले दिन स्टेटमेंट ज्याचा उल्लेख मी केला की त्यांनी NCP त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे जे आरोप केले त्याच्यातून आमच्या काही सहकाऱ्यांची मुक्तता करण्याची मोलाची कामगिरी त्यांनी केली. हा या गोष्टीचं घडले धरण्याची वाट. साहेब, तुम्ही काल बोलले की हे सगळे लोक जे आहेत ते काल आता आज जे देवेंद्र फडणवीसांसोबत गेले देवेंद्रवासी झाले. सर, काल सांगितलं नाही. पक्ष फुटला, घर फुटलं असं वाटतं. अजिबात वाटत. कारण पवारांनी राजीनामा दादांनी जेव्हा राजीनामा दिला तेव्हा तुम्ही ते भूमिका त्यावेळेस वडीलधारी म्हणून मांडली. घर कुठला मी कधी म्हणलेलं नाही, म्हणणार नाही. प्रश्न हा घराचा नाही आहे, हा जनतेच्या सोबत एखादा विषय, भूमिका, तत्त्वज्ञान आपण मांडतो आणि ते घेऊन पुढे जायला काही अडचणी असतील, कमतरता असेल, पण त्याच्यामध्ये बदल नाही. ते चालू राहणार किंवा पक्ष आम्ही वाढवणार. 40 आमदार आमच्याकडे आले तर नेमके किती गेले, तुमच्याशी किती संपर्क? तुम्हाला सांगितलं मगाशी की एकंदर अनेक लोक संपर्क साधतात, पण त्याचं प्रत्यक्ष आकडा माझ्याकडे नाही. पण माझा अनुभव तुम्हाला सांगितला की 56 पैकी 50 गेले तरी आम्ही उभे राहिलो. मागच्या वेळेसुद्धा गेले तरी आम्ही उभे राहिलो. त्यामुळे गेले याची चिंता नाही. मला चिंता एकच आहे की त्यांच्या पुढच्या भवितव्यात. देवेंद्र फडणवीसांनी जशी शिवसेना फोडली तशीच म्हणजे त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यांचं सरकार गेलं, याच ईर्षेतून राष्ट्रवादी फोडली असं वाटतं का तुम्हाला? मला याचं श्रेय द्यायचं असेल तर प्रधानमंत्र्यांना द्यावं लागेल. कारण त्यांनी स्टेटमेंट 2 दिवसापूर्वी केलं होतं आणि त्यामुळं काही आमच्यातले लोक अस्वस्थ होते. आमच्याकडे सुद्धा काही लोकांच्या ईडीच्या केसेस केल्या, त्याच्यामुळे अस्वस्थता होती. आणि प्राईम मिनिस्टरसारख्या व्यक्तींनी स्टेटमेंट केले त्याचा उल्लेख, त्यामुळे ती अस्वस्थता वाढली. त्यामुळं त्यांना याचा लाभ झाला. पण या तथाकथित काय जे असेल यश असेल आणखीन काही गोष्टी, त्याचं श्रेय, त्याचा वाटा हा प्रधानमंत्र्यांना द्यावा. खोक्यांचा वापर झाला असेल असं वाटतंय का या सगळ्या बंडामध्ये? ते मी काही सांगत नाही. प्राईम मिनिस्टरचा उल्लेख केला, तो प्राईम मिनिस्टरची खोक्या विकायची वाट मी कधी करणार नाही. ते फळ आहे.
त्यामुळे तिथे असा विचार मानणं योग्य नाही. पण त्याबरोबर ते जे आरोप अनेकांच्यावर करतात, ॲक्शन घेतात, यंत्रणा वापरतात, त्या गोष्टीचा परिणाम याच्यात झालेला आहे. तर असं प्रायमाफेसी दिसतं. छगन ईडीचा वापर झालाय सगळ्या याच्यामध्ये, कारण सगळे ज्यांच्यावर कारवाई होती तेच तिकडे मंत्री नेऊन बनवले. असं कोण म्हणलं? आता मुश्रीफ आहेत, भुजबळ आहेत, प्रफुल्ल पटेलांचं मधनं नाव येत होतं, ते आता केंद्रात मंत्री होऊ शकतात. आमचे जे काही ज्यांना ईडीचे प्रॉब्लेम आहेत त्याच्यामध्ये छगन भुजबळांचं नाव आहे, मुश्रीफचं नाव आहे, गुंड्यांचं नाव आहे, दिलीप वळसे पाटलांचं नाव आहे, अजित पवारांचं नाव आहे, नवाब मलिक याचे आतच आहेत. अशी काही लोकांची नावं आहेत की ज्यांना रोज फेसिंग ईडी प्रॉब्लेम. मग ईडी सरकार म्हणायचं का आता? टोटल ईडी सरकार आत्ताच मी म्हणत नाही, कारण प्रधानमंत्र्यांनी आरोप केला, या लोकांच्यावर काही ना काहीतरी ॲक्शन्स अशा घेतल्या, तर या सगळ्या ॲक्शन्समधून त्यांना कधी रिलीफ मिळतो आहे हे बघावं लागेल. आणि मग याच्यातून नक्की अंडरस्टँडिंग काय होतं हे लोकांच्या समोर येईल, त्याची मी वाट बघतो. उद्धव ठाकरे साहेबांचा फोन आला. माझं बोलणं झालं आज काही बोलणं झालं? झालं ना, आत्ताच झालं. शिवसेनेचे लोक ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस तुम्ही म्हटलं होतं की ते गुवाहाटीला म्हणजे अगदीच बाहेर गेले, त्यामुळे त्यांना फार म्हणजे इकडे परत आणता आलं नाही किंवा अशी परिस्थिती होती. पण आता हे तर तुमच्या सोबत शेवटपर्यंत होते, यांना थांबवण्यासाठी म्हणून किंवा अजित पवार तर गेल्या काही महिन्यापासून मनाने तिकडेच होते असं साधारणपणे चित्र नाही, होतं. आम्ही थांबवण्याचा प्रयत्नच केला. आता जे लोक गेलेत असं म्हणतात, त्यांची नावं तिथे दिली, त्यांच्या सह्या घेतल्या, त्यातले लोक ते संपर्क साधतात. पण त्यांना दोन गोष्टीची चिंता आहे. एक मतदारसंघ, दोन जे पक्षात सहकाऱ्यांची कार्यकर्त्यांची व्यक्तिगत संबंध आहेत त्या संबंधीची चिंता, या दोन गोष्टी त्यांना अधिक जाणवत आहेत. इथं सत्तेचा काही लाभ होऊ शकेल, 4-2 कामं होऊ शकतील, निवडणुकीच्यासाठी जे काही सहाय्य लागतं त्या संबंधीची चिंतामुक्त हे कदाचित झालेली असतील. पण या सगळ्या गोष्टी 100% यश देतात असं नव्हे. शेवटी लोक ठरवतात. लोकांचा विचार, लोकांचा पाठिंबा हा महत्त्वाचा असतो आणि ही चिंता याच्या अनेकांना असावी, त्यामुळे ते आमच्याशी संपर्क साधतात. न्यायालय जसं आता शिवसेनेच्या बाबतीत झालं तर राष्ट्रवादी संदर्भात न्यायालयीन लढाई लढणार. आम्ही कशाच करणार नाही. आम्हाला खात्री आहे की आम्ही पक्ष म्हणून लोकांच्या हस्ते गेलो तर लोक आमचा विचार करतील. म्हणजे उद्याच्याला अजितदादांच्या विरोधामध्ये बारामतीमध्ये उमेदवार असेल भाजपचा, तर कोण उमेदवार करायचा तो त्यावेळेस ठरवून अजून 1 वर्ष आहे. पुन्हा अजित पवार तो बघूया नाव काय सांगायचं. सर, ज्यावेळेस आपण राष्ट्रीय अध्यक्षापासून किंवा पक्षीय याच्यापासून दूर जायचा निर्णय घेतला होता, मागच्या वेळेस तुम्ही जाहीर केला, त्यावेळेला ही सगळी ही किनार होती का? कारण त्यावेळेस पण अशा बातम्या आल्या होत्या. अजिबात नव्हतं. पण एक चांगलं झालं की त्यावेळेला नंतर जो मी निकाल घेतला, परत घ्यायचा, तो अतिशय उचित होता, योग्य वेळ होता आणि त्याची उपयुक्तता उद्या महाराष्ट्रात दिसेल. गेल्या वेळेस आपण 24 तासात समोर ऍक्शन यावेळी काही ऍक्शन प्लॅन आहे का? एकनाथ शिंदेचं भविष्य कसं बघतो? एकाने एकनाथ शिंदेचं भविष्य कसं बघता तुम्ही आता? त्यांची युटिलिटी कितपत राहिली भाजपला? त्याची आता त्यांनी आणि भाजपवाल्यांनी विचार कर साधारणतः त्या शपथविधीचा मी कार्यक्रम बघितला आणि त्याच्यात आत्ता जे मंत्रिपदावर आहेत आणि जे होऊ इच्छितात आणि भाजपमध्ये आहेत त्यांची चेहऱ्यावर चिंताजनक दिसत होती. सर, अजित पवार म्हणायचे की
जब जब एक ही प्रधानमंत्री हुए हैं या मेजॉरिटी पार्टी का प्रधानमंत्री था तब देश को एक तरह से एक स्थिरता थी, स्टेबिलिटी थी। उन्होंने एक क्रोनोलॉजी पूरी बताई और वो कह रहे थे कि जिस तरह से ये सारा विरोधी पार्टियां एक साथ आ रही है गठबंधन में और कोई चेहरा नहीं है, इसलिए वो मोदी सरकार के साथ जाना चाहते हैं, उनकी नीतियाँ उनको पसंद आ रही है। उनको यह मालूम नहीं, एक तो नीतियाँ पसंद है तो फिर से 4.5 साल क्यों लाइन इनके खिलाफ करेगी। आज इलेक्शन हो 4 साल हो गए, 4 साल से पहले चुनाव के लिए लोगों के सामने गए तो हमारा टारगेट क्या था? मोदी का टारगेट क्या था? हम लोग। और तब इनका टारगेट बना के इनके खिलाफ लाइन रखने के बाद 4 साल काम करने के बाद आज ऐसा क्या परिवर्तन हो गया? तो ऐसी कोई स्थिति नहीं, ये उनको वहाँ जाना था, उनको पावर की आवश्यकता थी। ये जो मोदी साहब का जो स्पीच हो गया 4 दिन पहले और इसने जिस तरह बात उन्होंने कही, इल्ज़ाम लगाए, शायद इसका एक असर होगा और ये असर का स्थिति हम ये डिसीजन के माध्यम से देख रहे हैं। साहेब, आता पवार साहेब, मौर्याचं तुम्ही भविष्य काय? मौर्या. देशातल्या विरोधी पक्षांची मौर्या. मोड बांधताय. महाराष्ट्र- पवार साहेब, पवार साहेब, मौर्याचं तुम्ही भविष्य काय? मौर्या. असं आहे की आम्ही सगळे एकत्र काम करणार आहोत. त्याच्यात काँग्रेस आहे, त्याच्यात उद्धव ठाकरे, त्याच्यामध्ये शरद पवार आणि त्याच्यावरचे लोक, आम्ही सगळेजण एकत्र काम करणार. आजच आमची सगळ्यांची टेलिफोनिक ह्याच्यावर बोलणं झालं आणि एवढंच नाही, पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की अन्य पक्षाची सुद्धा जे आम्ही राष्ट्रीय पातळीवर एकत्र याचा प्रयत्न करतो तिथंसुद्धा या सगळ्या गोष्टीत आपण अधिक आक्रमक जावं अशी भूमिका आहे. आणि म्हणून मगाशी तुम्हाला सांगितलं की बंगलोरला आम्ही भेटतो आहोत आणि आमची पुढची दिशा ही देश पातळीची ठरवतो. पवार साहेब, तुम्ही विरोधी पक्षांची मोड बांधता आहात. पाटण्यामध्ये जी बैठक झाली, बिहारमध्ये सुद्धा नितीश कुमारांच्या पक्षाबाबत हाच करण्याचा मोदी सरकारचा डाव होता असा आरोप होता. नितीश कुमार भाजपपासून वेगळे झाले. उद्धव ठाकरेंची सुद्धा पार्टी त्याच पद्धतीनं फोडण्याचा प्रयत्न केला. आता राष्ट्रवादीवरती म्हणजे मोदींच्या विरोधात जे जे पक्ष लढत आहेत त्या पक्षांना अशा पद्धतीनं मोदी सरकार ट्रीट करताय किंवा दाखवून देण्याचा प्रयत्न करतं. असे मोदीचे काय ठराव हा त्यांचा प्रश्न आहे. त्यांच्या पूर्वीची गली जे सूत असेल ते करण्याचं त्या पावलत असतात आणि त्यामुळे त्याच्यावर आपण भाष्य करण्याची गरज नाही. पण त्यांनी घेतलेली ॲक्शन ही लोकांना पसंत नाही हे दाखवण्याच्यासाठी लोकांना बरोबर घेणं याची आवश्यकतांचे काम हे करतात. सर, राज ठाकरेंनी आज आता एक आरोप केला की उद्धव ठाकरेंचं ओझं शरद पवारांना उतरवायचं होतं, त्याचा पहिला अंक आज पार पडला. राष्ट्रवादीची पहिली टीम कसं आहे की त्याचं मी त्याचा कसा पाहिजे त्याचा थोडंसं त्यांना विचारा ना. नाही, राष्ट्रवादीची पहिली टीम आज सत्तेच्या दिशेने गेली, दुसरी जाणार आहे असं त्यांचा आरोप आहे. आता दुसरी टीम आमच्याकडे शिल्लक कोण आहे तिचं बघून द्या. सर, 80 तासाचं सरकार झालं, 80 तासाचं सरकार झालं, अजित पवार परत आले. तुम्ही त्यांना उपमुख्यमंत्री ज्यांना जायचं आहे ते थांबणार, जे जाणार नाही ते थांबले. त्यामुळे तुम्ही दुसरी टीम तिसरी टीम हा विषयच करा. तुम्हाला उद्याच्या निवडणुका होतील त्यावेळेला आम्हा लोकांच्या पक्षाची नवीन टीम ठिकठिकाणी बघायला मिळेल, जशी यावेळी यांच्यासाठी मिळाली. अजितदादांचा फोन आला होता का शपथ घेतल्यानंतर आशीर्वाद? कुणाच आला नाही. सर, त्यांनी ते शपथ म्हणतात आम्ही सगळे तुम्हाला भेटायला येऊ, आशीर्वाद घेऊ वरिष्ठांशी चर्चा वगैरे. करूनच हा सर्व निर्णय घेतला हो. असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही वरिष्ठ कोणाशी संपर्क साधला ते? तर त्यांना दुसरं कोणतं वरिष्ठ असू शकेल. ते सगळे असं ते भेटायला आले समजा, तर मग काय? आले तर गेले तर जर तर राजकारणात प्रफुल्ल पटेल साहब ने भी आपसे बात की कि इनको तो अच्छा पद दिया गया है. दिलीप वळसे पाटलांचा आशीर्वाद वाटतं अनेकांना. प्रफुल्ल पटेल साहब ने ये सारी बात जाने से पहले, क्योंकि वो आज अजीत दादा के बगल में बैठे हुए नजर आए, क्या उन्होंने बात नहीं की थी आपसे? नहीं, बिल्कुल नहीं. मेरी नाराज़ी वर्ड किसी के पास नहीं, मगर प्रफुल्ल पटेल एंड तस्करे ये दोनों को मैंने अपॉइंट किया था जनरल सेक्रेटरी.
जनरल सेक्रेटरी ने प्रेसिडेंट की जो गाइडलाइन होती है वो छोड़कर कोई गलत कदम उठाया तो ठीक नहीं, इस पद पर रहने का उनका अधिकार नहीं। ये बात उन्होंने खुद समझना चाहिए और खुद समझकर उन्होंने आगे कंटिन्यू करना या न करना हे तय करणार साहेब. एका बाजूला साहेब हे म्हणत होते की साहेबांचं वय झालं, साहेबांनी आराम करायला पाहिजे आणि आता साहेबांना परत त्याला म्हणजे मैदानावरती म्हणजे साहेबांचं एक काही गमती आहे की साहेबाला अशी स्थिती येते तेव्हा भयंकर होऊन येतो, आणखीन जोरात फिरायला असतं, आणखीन लोकांच्या दम उभं करायला आनंद होतो आणि आणखीन नवीन लिडरशिप ही तयार करायला आनंद होतो. हे बोलणं योग्य नाही, पण जे कोणी वंचित झाले त्यांची नीट वारकाईने माहिती घ्या. बहुसंख्य लोकांची सुरुवात कुणी केली, कशी केली हे जर तुम्ही बघितलं तर मला चिंतेचं कारण नाही. उभं करू शकतो नवीन कर्तृत्वाची पिढी. सभासदांचं भविष्य तुमच्या डाव्या बाजूला बसलंय असं महाराष्ट्रात चर्चा केली जाते. तुम्ही असं हे असतील किंवा आणखी नसतील, पण उद्या महाराष्ट्राच्या हिताचा विचार करते असा एक संच आम्ही महाराष्ट्रात उभा करू. बोललं जातं अजितदादांना त्यांच्या मुलाच्या भवितव्याची चिंता होती म्हणून त्यांनी केलं असं. नाही, त्याला कशा मुलाचा कसं त्यांनी कधी विषय काढला नाही, हा विषय नव्हता. साहेब 16 आमदारांच्या अपात्रतेचा जो विषय आहे तो या घटनेमुळे अध्यक्षांना कारवाई करण्याचा मार्ग सोपा झाला असं म्हणता येईल का? म्हणजे कशा 16 आमदारांचा जो विषय आहे विधानसभा अध्यक्षांकडे या सगळ्या घटनेमुळे त्यांना हे सगळं सोपं जायचं पुढे कारवाई करायला. मला असं वाटतं की याच्यात विचार करण्यात त्यांना वेळ घेतील तोपर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेचा कार्यकाळ संपेल. त्यामुळे थोडक्यात पुढच्या निवडणुकीपर्यंत त्यांच्याकडून निकालाची अपेक्षा माझी नाही. तुम्हीच बऱ्याचदा म्हटला होता की राजकारणामध्ये कुणीच कुणाचा कायमस्वरूपी शत्रू नसतो किंवा कायमस्वरूपी मित्र नसतो. असे नवीन नवीन मित्र, नवीन नवीन शत्रू निर्माण होत आहेत, तर यात गैर का? आमचे मित्र आहेत ते आहेत. काँग्रेस, एनसीपी आम्ही अनेक वर्ष एकत्र लढलो. शिवसेनेचा अलीकडे आमची साथ आहे, त्यामुळे हे नवीन नाही. आता हे अलीकडे रुजलेले. आता नवीन कोण करायचे मला आता तरी काही कोण दिसत नाही. जे आमच्यातनं गेले, ज्यांच्यात गेले त्यांच्याशी आमची माहिती होऊ शकत नाही. सर, तटकरेंबद्दल नाराज, प्रफुल्ल पटेलांबद्दल नाराज, त्यांना अपॉइंट केलं होतं म्हणून नाराज नाही. एक धोरण जे असतो पक्षात, पद्धती असतात, शिस्त असते, त्या चौकशीच्या बाहेर गेले एवढं सांगितलं. अजित पवारांच्या नाराजीबद्दलची तीव्रता कितपत आहे? नाराजी कोणाबद्दलही नाही. नाराजी कशाला करायची? राजकारणामध्ये अनेक आता साधी गोष्ट आहे. मोदीच बारामतीला भाषण केलं, दिल्लीमध्ये त्यांनी भाषण केलं की या देशाचं उद्याचं एकंदर भवितव्य आणि एकंदर ज्यांच्या मदतीनं देशाचे महत्त्वाचे प्रश्न सोडवायचे अशा व्यक्तींचं नाव विचारून ज्यावेळी करतो त्यावेळेस ज्याचं नाव येतं तेच माझं नाव घेतं. याचा अर्थ ते माझे व्यक्तिगत शत्रू नाही, पण त्यांची पॉलिटिकल लाईन आम्हाला मंजूर नाही, त्यांची आमची लाईन त्यांना मंजूर नाही. उद्या तुम्ही मैदानात उतरल्यानंतर तुमचं मुख्य टार्गेट कोण असणार आहे? शिवसेना, भाजप की तुमच्यातनं सोडून गेलेले? कारण आमचं टार्गेट पक्ष बांधणी. या पक्षाची जी विचारधारा आम्ही घेऊन चाललो आहे त्या विचारधाराची बांधणी, नव्या नेतृत्वाची पिढी आणि या सगळ्याच्या माध्यमातून शक्तीतून भारतीय जनता पार्टी की जी समाजातलं सामाजिक, धार्मिक, जातीय ऐक्य याचा सुरुंग लावतं त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आम्ही मोदींचं नेतृत्व खंबीर आहे, ते देशाला पुढे घेऊन जात आहेत म्हणून आम्ही त्यांच्यासोबत जातो असं अजित पवार म्हणाले. तुम्हाला वाटतं का खरंच मोदी देशाला पुढे घेऊन जात आहे? असं आहे की हा त्यांचं मत आहे, त्या मताशी आम्ही सहमत असतो
तर आम्ही मोदीचं भांडण कशाला केलं असतं? त्यामुळे ती ही मतं ज्याची त्याची व्यक्तिगत असतात किंवा एक निमित्त असतं. साहेब, शिंदे फडणवीस पवार सरकारचं भवितव्य काय? आता इथून पुढे काय वाटतंय? शिंदे फडणवीस पवार सरकारचं भवितव्य? मी काही ज्योतिषी नाही, त्यामुळे त्याच्यात काय सांगता येईल नाही. असं बघायचं देशातनं. मला काळजी एकच आहे की अनेक आमदार मिळतायचे भाजपचे सुद्धा, की ज्यांच्या अपेक्षा होत्या की त्यांना असं वंचित असतील. काही शिंदेच्या वरचे भेटायचे, ते सांगायचे आमचं ठरलं आहे आम्हाला असं वंचित असतील. तर ते एकदम 9 जागा गेल्या. त्यामुळे त्या विचारांचं काय होणार याचीच मला चिंता आहे. राष्ट्रीय पातळीवरती तुम्ही जी एकजूट किंवा गाठ बांधण्याचा प्रयत्न करता तर त्याला तडा काही प्रमाणात यातनं जाईल का? कारण एक संदेश त्याला गाठ म्हणून राष्ट्रवादी फोडली. त्याचा ह्याचा काही फायदा होणार. आम्ही जो बृहत पातळीवर करतो त्यांना त्यांच्या संबंधीचं हे काही नाही, म्हणजे याचा काही फायदा होणार नाही. सर, एकनाथ शिंदे वारंवार म्हणायचे की महाविकास आघाडीचं सरकार असताना अजित पवारांमुळे आम्हाला फंड मिळत नव्हते, त्यांच्यासोबत आम्हाला काम करता येत नव्हतं आणि म्हणून आम्ही हे बंद केलं, आम्ही वेगळं व्हायचा निर्णय घेतला. आता त्यांना अजित पवारांसोबत काम करावं लागणार आहे. पण सोयीचं म्युच्युअल अंडरस्टँडिंग अर्थ खातं पण त्यांना दिलं आहे. अर्थ खातं पण त्यांना त्याच्यामुळे आता त्याच्यामुळेच बाहेर किंमत पडली. चांगलं होईल असं वाटतं. त्याचं बघायचं म्हणजे आम्ही वाद बघतोय खाती काय आहेत, कुणाला काय मिळत आहेत, कुणाला संतुष्ट केलं जातं आहे. ही खाती या नवीनच्या कडे गेल्यामुळं दुःखी आत्मेनंतर बाहेर करू नयेत या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा विचार करतो. आमच्या दृष्टीनं फक्त एकच आता महत्त्वाची गोष्ट आहे की आमचे राज्याचे अध्यक्ष आणि आमची ऑल इंडियाची कमिटी या सगळ्यांना आत्ता हे जे सहकारी मंत्रिमंडळात गेले पक्ष सोडून, कारण पक्षाची भूमिका नव्हती मंत्रिमंडळात जायची, तर ती भूमिका म्हणजे पक्षाची लाईन ज्यांनी सोडून जे गेले त्यांच्याबद्दलची कारवाई पक्ष करेल. ती याला एक प्रोसेस आहे, तर प्रोसेसनी करेल. ती कारवाई सुरू होईल. सकाळपासून जयंत पाटलांचं तुमचं काय बोलणं झालं का साहेब? म्हणजे जयंत पाटील कुठं आहेत? हा एक सकाळपासून प्रश्न विचारला जातोय. जयंत पाटीलांचा काय तुमचा संपर्क झालाय? जयंत सकाळपासून काय पाटील सकाळपासून म्हणजे साधारणतः 10 वाजल्यापासून मुंबईच्या पक्षाच्या ऑफिसमध्ये आहे. अक्कलपट्टी होणार आहे काय बाकी लोकांची? काही कारवाई होणार. साहेब, आता पक्ष कार्यालयावर दावा ठोकला जाईल. ते म्हणतात की पक्षच आमचा आहे, पुन्हा त्यातनं क्लॅशेस होतील. मग हे सगळं कसं? सर, नाव चिन्हाचं काय? नाव चिन्हाचं काय? तुमच्या जीवन बोलायला तोच अधिकार कोणी काढू शकत नाही. शेवटी फक्त कशानं बोला, तुमच्याशी लोकांशी संपर्क साधणं, त्यांच्याशी कार्यक्रम आणणं, जनतेचा पाठिंबा मिळणं, त्यातून फक्त बरं राहतो. साहेब, आता त्यामुळे राज्याला हे जे न्याय कोणी मिळाला. सांगितलं मी मालक आहे, आता तुम्हाला सांगतो चिन्ह, त्या चिन्हाला काय होणार नाही हे मला माहिती, पण चिन्हाचंच तुम्हाला सांगतो माझ्या पुरतं. मी आयुष्यातली पहिली निवडणूक लढवली तेव्हा चिन्ह होतं 2 बैल. आठवत असेल जुन्या काळात बैलजोडी. त्यानंतरची निवडणूक मी लढवली. आमच्यात काँग्रेसमध्ये 2 भाग झाले, इंडिकेट आणि सिंडिकेट. तुम्हाला कदाचित माहीत आहे. तर आमची कोण होती सरकार, त्याच्यावर निवडणूक आम्ही लढवली. त्याच्यानंतरची जी निवडणूक झाली तिची कुठली सरकार चरख्याच्या आधी गाय वासरू, नंतर चरखा घाला. आता या 4 खुणा माझ्याच आयुष्यात त्या खुणावर मी निवडणूक लढलो. त्यामुळे खून निवडून असतात लोक वाटतात कोण आहे, त्याचं काम काय, तो काय करू शकतो. आणि तेवढा विश्वास महाराष्ट्राच्या जनतेवर माझा आहे. आणि असं दिसतंय की यंदा माझ्या 14 निवडणुका झाल्या. 14 निवडणुकीत लोकांनी मला निवडून दिलं, त्याची त्यांचा विश्वास असावा. भविष्य काळातील तुमचा आश्वासक चेहरा कुठला पक्षाचा? भविष्य काळासाठी तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कुठला? शरद पवार.
राज्याला दोन मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत. जे देवेंद्र फडणवीस कधी काळी मुख्यमंत्री होते, तर या संपूर्ण घटनेवर तुम्हाला काय वाटतं आता? त्यांचा अर्थ आजपासून निवडणुकीची तयारी लागली. आजपासून पुढच्या निवडणुकीच्या तयारीला लागली. आजपासून मी लोकांच्या घेऊन आमच्या कार्यक्रमाची विचाराची बांधणी त्या कामाला लागली.